आता महाराष्ट्रातल्या काही बातम्यांकडे वळूया। राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी शिंदे फडणवीस सरकारवर टीका केली। शिंदे फडणवीस सरकारमध्ये महाराष्ट्र द्रोह्यांची संख्या मोठी असल्याची टीका जयंत पाटलांनी केली। महाविकास आघाडी सरकार हे महाराष्ट्र धर्माचं पालन करणार होतं, पण सध्याच्या शिंदे फडणवीस सरकारकडून महाराष्ट्र धर्माचं पालनही केलं जात नसल्याचं पाटील म्हणाले। तर महाराष्ट्रातलं सरकार चालू होतं, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकर यांचा विचार हाच महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेसचा, देशातल्या राष्ट्रवादी काँग्रेसचा डीएनए आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही। खरं म्हणजे सध्याच्या सरकारमध्ये महाराष्ट्रप्रेमीपेक्षा प्रतापराव आजबे महाराष्ट्र द्रोही लोकांची संख्या वाढलेली दिसते, आणि सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराजांना वेगळ्या प्रकारे वेगळ्या मार्गाने बदनाम करण्याची काही अप्रत्यक्ष मोहीम हातात घेतली आहे का काय, असा आभास महाराष्ट्रातल्या जनतेला आता व्हायला लागलेला। राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता, तिथे जयंत पाटील बोलत होते। आता आपण एका अत्यंत महत्त्वाच्या बातमीकडे वळूया। अहमदाबाद विमानतळावर सीमावादावर चर्चा, विमानतळावर शिंदे आणि बोम्मईमध्ये चर्चा झाली आहे अशी माहिती मिळते आहे। सीमावादावर दोघांमध्ये संवाद झाला आहे, चर्चेवेळी देवेंद्र फडणवीसही तिथे उपस्थित होते। गुजरात शपथविधीनंतर दोघांची भेट झाली आहे आणि या दोघांमध्ये चर्चा झाली आहे असं कळत आहे। बसवराज बोम्मई कर्नाटकचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात विमानतळावर संवाद झाला असं कळत आहे। औपचारिक अनौपचारिक गप्पांमध्ये सीमावादाचा मुद्दा निघाला अशीही माहिती मिळते। देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्रीही तिथे उपस्थित होते असंही कळत आहे। गुजरातच्या निवडणुकीला, गुजरातच्या शपथविधी सोहळ्याला सगळे एकत्र आलेले होते, तिथे काही राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा होते, त्यानंतर ही भेट झाली असं कळत आहे। आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांना अधिक विचारूया। उदय, काय अधिक माहिती? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गांधीनगर येथे गुजरातचे मुख्यमंत्री भूपेनभाई पटेल यांच्या मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीसाठी उपस्थित होते। त्याच वेळेला देशभरातील भाजप शासित जे राज्य आहेत त्या राज्यांचे मुख्यमंत्री या शपथविधीला उपस्थित होते, आणि या शपथविधीनंतर परत मुंबईला येत असताना गांधीनगर विमानतळावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कर्नाटकचे मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांच्यासोबत भेट झाली असल्याची माहिती मिळते। ही भेट तात्पुरती होती, कुठलीही राजकीय नियोजित ही भेट नव्हती, अचानक झालेली भेट होती। मात्र या अचानक झालेल्या भेटीमध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा विवाद जो सध्या पेटलेला आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात रणगंध सुरू आहे, त्या संदर्भात काही चर्चा झाली का? कारण दोन्ही मुख्यमंत्री असतील किंवा दोन्हीकडचे राज्यातले जे मोठे नेते असतील एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करतात, सीमावाद अतिशय टोकाला पोहोचलेला आहे, दोन्ही राज्यांच्या ज्या सर्वसामान्य नागरिकांच्या भावना ज्या आहेत त्या एकूण या संदर्भात मध्ये अतिशय तीव्र आहेत, आणि अशा प्रसंगी दोन्ही राज्यांचे प्रमुख नेते म्हणून मुख्यमंत्री जेव्हा एकमेकांना भेटत त्यावेळेला निश्चितच सीमावादावर चर्चा झाली आहे का, याबद्दल अजून कुठली माहिती अधिकृत जी आहे ती मुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आली नाही। फक्त सदिच्छा भेट होती, अचानक झालेली ही भेट होती एवढंच सांगण्यात आलेलं आहे, मात्र सीमावादावरती या संदर्भात कुठल्याही चर्चा झाली नसल्याची माहिती मिळते। नक्की, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल। सीमावादासंदर्भात चर्चा झाली नाही असं कळतंय, मात्र दोघांमध्ये भेट झाली, संवाद झाला एवढं मात्र नक्की।